पिकांबा पडलाय खालती दाखव राज पिकांबा तो बघा पायरीचा आंबा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो दापली ब्लॉगर्स या यूट्यूब चॅनलवरती. मी सुरेश नाचरे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ आले आपली, म्हणजे आज व्हिडिओ करतोय कारण मी मनात जमलेला आहे व्हिडिओ करायला. तर तुम्हाला नेणार आहे आंबे काढायला, म्हणजे आम्ही आज आंबे काढायला झालोय. तर तुम्हाला दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार कशी मजा असते आंबे काढण्याची आणि आंबे कसे काढले जातात. तर दाखवणार आहे, तर चला जाऊया डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया. मध्ये मध्ये काही पोरं मस्ती करतील ते पण दाखवतो. अगर आता आंबे आहेत खूप, अजून मे माझा एंडिंग आला तरी आंबे खूप आहेत. तर आंबे तुम्ही पायरीचे आंबे दाखवणार आहे तुम्हाला. तर चला जाऊया आणि तिकडे आंबे काढताना पण बघूया. तिचं झाड आहे तर आणि त्यांनी दगड मारला आहे आता, तर जांभळं खाली पडली आहेत. तर बघा आता जाता जाता आंबे पाडलेत तिकडे पायरीचे आंबे, सगळे पायरीचे आंबे आहेत. तू आता आंबे तर हे करतोस का तिकडचे काढलास? काढलेले आहेत आणि इकडे पिकलेले आंबे आहेत बॉक्समध्ये. तर ते मी दाखवतो तुम्हाला. तर बघा इकडे एकदम नीटनेटके लावले आहेत, म्हणजे पेटीमध्ये जसे लावतात तसे. इकडे पण आहेत आता पेटी द्यायची, म्हणजे ऑर्डर आहे तिकडे देणार आहेत पेटी. इकडे कच्चे आंबे आहेत, म्हणजे आजच कालच पेटी भरली आहे. तर तुम्ही तो दाखवतो बघू शकता इकडे तुम्ही. तर आजच म्हणजे काल पेटी भरली आहे संध्याकाळी. तर आज रात्री जाणार आहे तिकडे, म्हणजे ऑर्डर आली तिकडे. तर अशा तऱ्हेने आपण फायनली कंपनीमध्ये पोचलोय. तर मागे बघू शकता तुम्ही, सगळे तयारी करतायत आंब्यावर चढायला. तर इकडे दाखवतो तुम्हाला तिकीट आहेत आणि ते काका म्हणजे मॅनेजर आहेत आपले. तर ती जर आपण 1 2 3 4 5 6 7 जण आहेत टोटल. तर आपण आता तुम्हाला आंबे काढताना दाखवणार थोडेसे. तर 8 ते काका येतात आता, ते तिकडे मागे राहिले आहेत. तर बघूया आता ताजा का झाल्यावर चढतो ते तुम्हाला दाखवतो. तर तो आहे तो कुरपान आणि हे झेले आहेत आणि हे क्रेट आहेत. तर तुम्ही बघताय समोर राजा का चढतो झाडावरती, झेला कुरपान घेऊन चढतोय. तर बघू शकता इकडे पूर्ण आंब्याची बाग आहे, आंब्याची झाड आहे सगळीकडे. तर राजा का झाडावरती चढला आहे आता, तर कुरपान घेईल इकडून वरती आणि बांधेल आणि आंबा काढायला सुरुवात करेल. तुला कुठला पाहिजे झाला लागतो पाहिजे. ए चौकात जा आधी मागे उभे राहा, अर्धा कुरपान काढा आणि असं करीत राहा. आणि आता कुरपान बांधलाय एकदम, हे करू नको. थांबा रे मी तुमच्या बरोबर. तर तुम्ही बघतायस किती आंबे आहेत झाड्यावरती. सुरुवात झाली आहे, म्हणजे सुरुवात केली आहे काकांनी आंबे काढायला. तर समोर बघताय तुम्ही, तर मध्ये काय आहेत आंबे काढतायत बघा. तर आता सुरुवात झाली आहे, तर तुम्हाला नंतर दाखवतो क्रेट भरल्यावरती. तर चला सर
तर मित्रांनो आजचा ब्लॉग थेट आंब्याच्या बागेतून आहे. तर आज आंबे काढतोय, आंबे काढण्याचा ब्लॉग आहे. तर भावादा चढलाय, आजा आंबे काढतोय. तर क्रेट भरले जातो, मग दाखवतो किती क्रेट भरलेत ते. काही क्रेट वरती घेऊन गेलेत गाडीचे तिकडे. तर आज म्हणजे निसर्ग वातावरणात ब्लॉग बनवतोय. खूप दिवसांनी ब्लॉग आहे आजचा. तर खूप सपोर्ट करा ब्लॉगला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण 1000 सबस्क्राईबर पूर्ण करूया. आणि तुमचा सपोर्ट असा कायम राहू दे. बघताय हे आमचे मॅनेजर आहेत काका. तर असा डायलॉग फेमस आहे की यू लाईक चौका. जर तुम्हाला जर माहीत असेल चौका म्हणजे काय, तर फेमस डायलॉग आहे इकडे यू लाईक चौका. जर तुम्हाला चौका माहीत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा चौका म्हणजे काय. तर कुणाल काय चौका म्हणजे काय तुला माहिती आहे काय? नाही, तो नाही बोलतोय. कुणाला माहीत नाही चौका म्हणजे काय. जर तुम्हाला माहीत असेल चौका म्हणजे काय तर नक्की कमेंट करा. साहिल उर्फ अब्दुल, ते आमचे मला अशी काका दाखवली तुम्हाला अब्दुल बोलतात त्याला. तर आता जस्ट नाव पडलं आहे अब्दुल कालपासून. तर इथे एक क्रेट आहे बघा, इकडे समोर तिकडे 3 क्रेट आहेत, इकडे आहेत, म्हणजे साधारण 8 क्रेट भरले आहेत. मित्रांनो मी आंबा खातोय, तर आंबा खायला या. तर कुरफान गुंडवतोय बघा, रशी कशी पद्धतशी गुंडवतोय. ती पद्धत असते रशी गुंडलायची. तर कुणाल हेच काम करतो, रशी गुंडलायची, कुरफान घ्यायची. काही दिवसांनी तो पण आंबे खायला सुरुवात करेल, पण त्याला आता काही जमत नाही. पण आता बघा कसं एकदम पद्धतशी गुंडवला त्यांनी. मग आता अशी कशी गाठ मारायची आणि ठेवला. आता तर झालाय का, तुम्ही किती वर्ष आंबे काढायच्यात म्हणजे असं काय? आंब्याचा व्यवसाय मी आज जवळजवळ 25-1 वर्ष करतोय. हां, म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या आंब्यावरती चढायचे? मोठ्या आंब्यांवर आम्ही चिकार मोठ्या झाडांवरनं चढलेला माणूस आहे. हां, व्यवसाय सुद्धा करायला मला जवळजवळ 12-13 वर्ष झालेले आहेत स्वतःचा व्यवसाय करून. हां, आता मजुरांच्या ह्याच्यामुळे मी आता तो व्यवसाय कमी केला आहे. कमी केलात? हां, आणि आता 2 वर्ष मी स्वतः करतो, पण आता मजुरांच्या ह्याच्यामुळे तो थांबवून ठेवला आहे. आता 2 वर्ष मी आणि तो प्रसाद जोशी आम्ही एकत्र सगळा बिझनेस करतो आम्ही. हां, त्याच्या ह्याच्याने आणि मी बाकी इतर म्हणजे सुपारी पाडणीचं काम आजपर्यंत करतोय. उद्याचं काही मी सांगू शकत नाही. हां, ठीक आहे ठीक आहे. सुपारी पाडणे, औषध मारणे म्हणजे बोर्डो मिश्रण मारणं, हे कामं मी आजपर्यंत करतोय. हां, उद्याचं काही सांगत नाही. आज माझी 65 वर्ष झालेली आहेत. बस ना, तुम्ही बघितलात काकांची 65 वर्ष झाली, तर ते अजून सुद्धा काम करतायत. तर ही चांगली गोष्ट आहे म्हणजे आमच्यासाठी तर प्रेरणादायी देणारी गोष्ट आहे, कारण ते काम करतात अजूनपर्यंत, म्हणजे मेहनत करतायत. तर प्रत्येकाने मेहनत केली पाहिजे ह्याच्यामुळे समजते. तर मगापासून माझ्या काका गायब झालेले, हे आमचे माझ्या काका गायब झालेले. खूप खूप मोठ्या मोठ्या झाडावरती चढतात आंब्यांच्या. तर यांचा खूप गावात रेकॉर्ड आहे आंब्यामध्ये चढायचा. ते आता मगापासून दिसले नव्हते, तर आता दिसलेत, तेवढेवरती आंबे काढत होते. तर समोर सगळे बघतायत ते आंब्याची झाडं दिसत आहेत, म्हणजे एकदम तिकडे एकदम एकदम खालपर्यंत आहेत तिथपर्यंत. एवढा क्रेट आंबा काढलाय, अजून खालती क्रेट आहेत आणायचे आहेत. तर सकाळ आंबे काढलेत, तुम्ही बघितलात क्रेट भरले होते. आता दुपारून आलो इकडे, खूप ऊन आहे. तर आता आपल्याला आंब्याला नवीन आलाय, बघू शकता समोर दाखवतो तुम्हाला. ऋषिकेश म्हणजे उर्फ सोनिया. तर आज बहुतेक सर्व आंबे काढून होतील. तर तुम्हाला घरी गेला दाखवतो, बॉक्स भरलेले भरपूरसे. तर ठीक आहे, तिकडे आंबे काढणे सुरू आहे. इकडे बघा साहिल आंबे काढतोय. तर आंबे सुरू आहे, अजून आंबे झाले नाहीत, खूप आंबे आहेत अजून. तर इकडे क्रेट भरला आहे, तिकडे समोर क्रेट आहेत. काका तिकडे चौकावर ते काकांचा मला दाखव व्हिडिओ त्यामध्ये. ओ काका, तुम्हाला चौका आवडतो काय? तर काका शिकवत आहेत बघा, किती लहान मुलगा आहे आणि आंबे काढतोय. काका ट्रेनिंग देतात म्हणजे शिकवतात त्याला कसे आंबे काढायचे. आपण ना मागे जायचा, धरून ठेव धरून ठेव. काका दोन आंबे काढलेत आता.
आला हां आंबा हे काढे येत नाही हेच आंबा काढ वेगळे काढ आंबा पाच पेज आहेत ते क्रेट मध्ये ठेव हळू ठेवायचा हां सोनवणी हां बरोबर वेगळे लाव लाव आतो बघा समोरवरती आंबा आणि काका शिकवतात आंबे काढायला तर लहानपासूनच शिकवले जातं आंबे कसे काढायचे बघा किती उत्सुक आहे तो आंबे काढण्यासाठी तुम्हाला दिसतंयच बघा कसं ठेवते आतमध्ये पद्धतशीरपणे तर तुम्ही बघितलात लहान मुलगा आंबे काढत होता म्हणजे काका शिकत होते तर कोकणातली ही आंबे काढण्याची कला जोपासत आहेत तर सगळ्यांना आंबे आले पाहिजे काढायला कारण पुढची पिढी पण या व्यवसायात गेली पाहिजे आंबे काढून झाले सर्व तर आता क्रेट आहेत ते गाडीमध्ये टाकतो आहे दिसतंय तुम्हाला तर टाईम झाला म्हणून बघा किती गाई करतायत तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आजची आंबे काढण्याची सगळे जण होते आंबे काढायला तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा तिकडे पुष्कळ आहे तर सकाळ आंबे काढलेत तुम्ही बघितलात क्रेट भरलेले तर अरे हे तर तुम्ही आता बघितलात अरे तर तुम्ही आता बघितलात लहान पोरगा होता आंबे काढत होता म्हणजे काका शिकवत होते आंबे काढायला तर कोकणामध्येच काय बोलणार आता इथे